अलेक्स डिमेलो सावंतवाडी हेका हांवें 7,300 रुपये दिले. चर्चचे एनॅलमेंट करूंक. चर्चचे एनॅलमेंट म्हणजे चर्चचे डिवोर्स. कोर्टाचो डिवोर्स ऑर्डर ताका दिलेले आसा आनी आजून त्याने म्हाजे 2 वरां जाय दिले, आजून त्याने म्हाजें एनॅलमेंट करूंक ना. अरे एक तर त्या एनॅलमेंटचे काय उपयोग नाही सर गव्हर्मेंटमध्ये. इनवॅलिड सर्टिफिकेट आसा. आम्ही स्पिरिच्युअल जे प्रोसिजर आसा आम्ही फॉलो केलेली आसा. तरी तुम्ही आमकां हॅरेस कित्याक करतात. त्याने माझी केस खंय धाडली गोव्याक धाडली. गोव्यातले अजून त्यांचे काय ना. आमकां कित्याक हॅरेस करतात. तुम्ही काय गव्हर्मेंट आसात. पैसे घेऊक तुम्ही गव्हर्मेंट आसात. तुम्ही गव्हर्मेंट आसात कितें पैसे घेऊक फी घेऊक तुम्ही. आणि तुमकां सगळ्यांकी सांगता तुम्ही एनॅलमेंटसाठी वचूं नाकात. कित्याक ते ऑफिस बंद करून टाकात. कित्याक ते पैसे पण घेतात कामां पण करत नात. तुम्ही वचूंक तेजी काय वॅलिड सर्टिफिकेट ना. ते कोर्टाची ऑर्डर आसा आणि ती म्हटली कोर्टातून डिवोर्स जावात आणि कोर्टातून काजार जावात. आणि त्यांनी जर काजार ना केले चर्चमध्ये, एक तर तुमचे डिवोर्स झालेले असा आणि कोर्टात परत चर्चमध्ये त्यांनी काजार ना केले तर तुम्ही पोलीस स्टेशन वचात तांकां घेऊन. कित्याक त्यांच्या बापाची काही चर्च ना ती फक्त सॅक्रेमेंट दिवची ना. तिने फक्त सॅक्रेमेंट त्यांनी दिवचे ना. पण चर्चमध्ये तुम्ही काजार करू शकता. तुमच्या रीतिरिवाज प्रमाणे तुम्ही काजार करू शकता. जर तुमचे काजार त्यांनी थांबवले त्यांना पोलीस स्टेशन घेऊन वचात. ते का देव आसात. आणि अनॅलमेंटसाठी कोणीच वचू नकात. पैसे एका पोलिसवाल्याने त्याला फसयले. अनॅलमेंट पण करून घेतले आणि पैसे पण देऊक ना. आणि आमच्यासारख्या गरीब मनशांचे पैसे घेऊन आमचे कामं करत नात. बरं तुम्ही का देव आसात. बिशप देव आसा. फादर अलेक्स डिमेलो देव आसा. हे बंद करा सगळे तुम्ही. आणि कोणच वचू नकात. एक पण मनीस का ना तुम्ही अनॅलमेंटसाठी वचू नका. ते इनव्हॅलिड सर्टिफिकेट आहे का त्याचा फायदा ना. आणि तुम्ही अनॅलमेंट झाला का ना तुमचे काजार पण ते करू शकत नात चर्चमध्ये त्यांच्या नियमाप्रमाणे. त्यांच्या नियमाप्रमाणे काजार करू शकत ना. पण तुम्ही त्यांच्या ऐकूचे ना. काजार तुम्ही करू शकतात. फक्त तुमचे सॅक्रेमेंट मिळूचे ना. काजार तुम्ही करू शकता तुमच्या रीतिरिवाजप्रमाणे. आणि जर त्यांनी काजार ना केले त्यांना पोलीस स्टेशन घेऊन वचायचे. भिऊ नका तुम्ही. आपले हे काय गव्हर्मेंट असतात आपले रूल लायतात सगळ्यांनी लोकांकी त्रास करतात. लोकांनी प्रॉब्लेम माहीत आहे. काजार म्हणजे त्यांना माहीत आहे. काजार करून त्यांना माहीत आहे की आमका काजार म्हणजे आमका शिकयतात. लोकांची मदत करूची सोडून तुम्ही लोकांची हरास करतात बरे.